हेडलाइन्सचे प्रायोजक संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी। मराठी नववर्षानिमित्त शिर्डीच्या साई मंदिरावर उभारण्यात आली श्रद्धेची गुढी। गुढीपाडव्यानिमित्त मंदिराच्या कळसावर पंचांग पूजनासह धार्मिक विधी संपन्न। मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री बाणायत यांच्या हस्ते पूजन, विश्वस्तांचीही उपस्थिती। अहमदनगर जिल्ह्यात मातब्बर नेत्यांची फौज असताना देवेंद्र फडणवीसांनाच भाजपची जबाबदारी। आमदार रोहित पवारांचा भाजप नेत्यांना चिमटा। ईडीचा वापर बागुलबुवा म्हणून सुरू असल्याचीही केली भाजपवर टीका। नाशिकच्या नोट प्रेस आवारात भरदुपारी लागली भीषण आग। वाळलेले गवत आणि टाकाऊ साहित्यानं आग भडकली। देवळाली कॅम्पच्या बंबांनी वेळेत येत विझवली आग। सुदैवानं कुठलीही हानी झाली नसल्याचीही माहिती। न्यायालयाच्या आदेशानुसार श्रीगोंद्यात 2,84,000 रुपयांचा दारूसाठा पोलिसांनी केला नष्ट। कारवाईत पकडलेला मुद्देमाल नष्ट करण्याची मोहीम सुरू असल्याची माहिती। बेलवंडी हद्दीतील अवैध धंद्यांची माहिती देण्याचं पोलीस निरीक्षक दुधाळांचं जनतेला आवाहन। आणि थकबाकीच्या कारणानं राहता पालिकेनं सील केलेले गाळे व्यापाऱ्यांनी स्वतःहून केले खुले। दडपशाही हाणून पाडत व्यापारी संघटनेचे अध्यक्ष मुन्ना सदाफळ यांनी घेतला पुढाकार।